बोलतायत आणि कोण कोणास म्हणाले? मटकेवाल्यांना इतरांना जी काय तुम्ही म्हणताय कोण कोणास म्हणाले? अजूनही कला केंद्रामधल्या गोळीबाराचा आवाज त्या ठिकाणी आम्हाला ऐकू येतोय. आम्ही आजपर्यंत आमची संस्कृती कधी सोडली नाही. तो त्यांचा जरी वैयक्तिक प्रश्न जरी असला तरी सुद्धा राजकीय जीवनामध्ये आम्ही कोणाबद्दल व्यक्तिगत कुटुंबाबद्दल कधी चिकलफेक आजपर्यंत केलेली नाही. बोलण्यासारखं बरंच आहे. पहिल्या स्वतःच्या संस्कृतीचा तुम्ही विचार पहिला करा आणि आमच्याबद्दल नंतर बोला.